कोकण एक खूप सुंदर प्रदेश, ज्याला आपण खूप जवळून ओळखतो असं वाटतं. पण खरंच आपण त्याला ओळखतो का? कारण या अथांग कोकणात अजूनही काही ठिकाणं अशी आहेत जिथे निसर्ग अजूनही स्वतःचं गुपित जपून बसलंय. अशीच एक जागा ज्याचं नाव काहींनी ऐकलंय, पण फार थोड्या लोकांनी तिला मनापासून अनुभवलेलं आहे. समुद्राच्या अथांग लाटांनी कवेत घेतलेलं एक शांत गाव. सकाळच्या सूर्यकिरणांनी चमकणारं पाणी आणि सायंकाळी आकाशाची रंगांची स्पर्धा करणारं क्षितिज. गावच्या दोन्ही बाजूंनी पसरलेलं निळेशार पाणी जणू काही निसर्गाने स्वतःच्या हातांनी रंगवलेलं एक चित्रच. किनाऱ्यावर उभी असलेली प्राचीन देवालय इतिहासाची साक्ष देत आजही शांतपणे उभी आहेत. इथली हवा वेगळीच आहे. इथला प्रत्येक क्षण काहीतरी सांगतोय आणि इथली शांतता मनाला वेळ लावते. कोकणाच्या किनाऱ्यावर वसलेल्या सुंदर गावांपैकी एक असं ठिकाण जे एकदा पाहिलं की मनात कायमचं घर करतं. आपल्या गाव सफरमधील आजचं गाव आहे काळबादेवी. हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर मी विशाल कांबळे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी जिथे बसलोय माझ्यासमोर खूप सारा अथांग समुद्र आहे आणि एक सुंदर आणि नितांत असं शांत गाव आहे. आजचं आपल्या गाव सफरमध्ये आज आपण पाहणार आहोत ते गाव म्हणजेच काळबादेवी. मित्रांनो, काळबादेवी गावाला खूप सारा इतिहास लाभला. तर मित्रांनो, या गावामध्ये पुरातन मंदिर आहे आणि खूप साऱ्या अजून गोष्टी आहेत त्या आज आपण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी ज्या व्हिडिओ बनवतो त्याला नक्की सपोर्ट करा. हे गाव रत्नागिरी शहरापासून अगदीच काही मिनिटांच्या अंतरावरती वसलेलं एक छोटंसं गाव, पण मन मोहून टाकणारं ठिकाण. सकाळच्या या शांत आणि प्रसन्न वातावरणात निसर्गाच्या कुशीतून आपल्या आजच्या प्रवासाची सुरुवात होते. गणपतीपुळ्याच्या दिशेने जाताना मध्येच हा एक असा सुंदर पुलाचा व्ह्यू पॉइंट लागतो, जिथे येणारा प्रत्येक प्रवासी नकळत थांबतोच. कारण इथून दिसणारा निसर्ग म्हणजे अक्षरशः डोळ्यांचं पारणं फेडणारा अनुभव. अजून थोडासा पुढचा प्रवास करताच आपल्याला दिसते एक खास अशी ओळख, काळबादेवी गावच्या प्रवेशद्वाराची ती सुंदर कमान. आणि त्या कमानीतून आत प्रवेश करताच आपल्याला भेटतं एक शांत, स्वच्छ आणि मनाला स्पर्शून जाणारे गाव. हे आहे काळबादेवी. निसर्ग, साधेपणा आणि माणुसकी जपून ठेवलेलं एक सुंदर ठिकाण. मित्रांनो, गावात प्रवेश करताच आपल्याला ही सुंदर आणि तितकीच प्राचीन मंदिरं दिसतात. काळबादेवी या नावामागेही एक रंजक इतिहास आहे. पूर्वी या गावाचं नाव पुसाळे होतं, पण जेव्हा पोर्तुगीजांनी गोवा प्रांत जिंकला तेव्हा त्यांनी तिथल्या लोकांवर अत्याचार केले आणि अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली. असं म्हणतात की त्यावेळी देवी गोव्यातून इथे आली. यानंतर इथे असलेल्या प्राचीन रामेश्वर मंदिराशेजारीच कालिका देवीचं छोटंसं मंदिर स्थापन करण्यात आलं आणि हळूहळू पुसाळे या नावाचा अपभ्रंश होत गेला आणि या गावाला काळबादेवी हे नाव मिळालं. कालिका देवीचं मंदिर पाहून झाल्यानंतर समोरच आपल्याला दिसतं एक अप्रतिम वास्तुकलेचं उदाहरण, प्राचीन श्रीदेव रामेश्वर मंदिर. या मंदिराची खासियत म्हणजे मंदिराच्या चारही बाजूंनी पाण्याचा प्रवाह आहे. एका बाजूला समुद्राचं पाणी तर उरलेल्या तिन्ही बाजूंनी खाऱ्या पाण्याने वेढलेलं हे मंदिर मध्यभागी उभं आहे. या मंदिर परिसरात एक विहीरही आहे. विशेष म्हणजे आजूबाजूला खारं पाणी असतानाही या विहिरीत मात्र गोड आणि स्वच्छ पाणी आढळतं. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात 2 गाभारे आहेत आणि आतल्या गाभाऱ्यात उजव्या बाजूला आपल्याला एक मोठी घंटा दिसते. या घंटेचं खास वैशिष्ट्य म्हणजे ती इतर घंटांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. तिच्याकडे पाहिल्यावरच तिचं वेगळेपण जाणवतं आणि हीच या मंदिराची एक खास ओळख आहे.
काका आता मला सांगा, आपण जेव्हा मी मंदिरात गेलो ना, रामेश्वर मंदिरमध्ये, तिथे एक मला म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे वेगळे पण जाणवलं. एक मोठी घंटा आहे, अशी जुनी अशी वाटते ती. हा ती जुनी घंटा म्हणजे त्याच्यावर साल आहे लिहिलेलं बघा. हो, लिहिलेलं आहे. 1737. हा. 1739ला पेशवे आणि पोर्तुगीज यांची लढाई झाली. 6-7 दिवस लढाईत गेले. चिमाजी अप्पा, बाजीराव पेशव्यांचे बंधू, छोटे बंधू, ते सरसेनापती होते आणि त्यांना किल्ला 7 दिवस सर होत नव्हता. वसईचा किल्ला, वसईला जाऊन इथल्या लोकांना मग ते घेऊन गेले. इकडे आमचे बर्वे म्हणून आहेत, बर्वे आणि त्यांचे कारभारी आपले लेले, विसाजी पंत लेले, त्यांचे कारभारी होते तेव्हा. त्यांनी इथल्या लोकांना मग तयार करून समुद्रमार्गे हल्ला केला. वसई किल्ल्यावर. वसई किल्ल्यावर समुद्रमार्गाने जहाजातून, आता तुम्ही जहाज बघितलं ना ते, हो, बरोबर. तशा जहाजातून ते वसईच्या किल्ल्यावर हल्ला केला. समुद्रातून हल्ला केला आणि किल्ला सर झाला. त्या एका बाजून किनाऱ्यावरून चिमाजी अप्पाने हल्ला केला हा. आणि समुद्रातून यांनी हल्ला केला आमच्या समाजाने, बरोबर. इकडच्या लोकांनी. त्याच्यामुळे काय किल्ला सर झाला. म्हणून त्याने ते, अरे तुम्हीच घंटाही घेऊन चालत, त्याने तोडून आणली पहिली घंटा. ती वॉर्निंगची घंटा होती त्यांची, म्हणजे अच्छा. सैनिक जागा करण्याची, म्हणजे धोका दाखवायचा. ती घंटा होती, त्यांनी ते तोडून आणली, पहिली तोडून आणली जाऊन. मग त्यांना सैनिकांना कळलंच नाही काय ना, काय चाललंय हे. हा. आणि अचानक त्या चिमाजी अप्पाने हल्ला केला तिकडून आणि यांनी समुद्रातून हल्ला केला. संपलं, किल्ला सर झाला. म्हणून त्यांनी ते भेट दिली. आज ती आमच्या अजूनपर्यंत आहे. 1739ची लढाई ती, बरोबर. तेव्हा ती घंटा नवीन होती असणार कदाचित. हा, 1739. साल आहे बघा, बराच ते काळ सगळं होते. साल आहे त्याच्यात. हा, 1739 हा, बरोबर. म्हणजे साल त्याच्यात लिहिलेलं आहे. आता कोरीवच आहे ना, हो, बघितलं ना? बरोबर. आणि त्याच्यावरती एक क्रॉस आहे, क्रॉस आहे. क्रॉस नाही, तो त्यांचा पोर्तुगीजांचा सिम्बॉल आहे. तो सिम्बॉल आहे. बरोबर. पोर्तुगीजांचा सिम्बॉल आहे. तो क्रॉस सारखाच आहे, हा. पण ते पण शेवटी ख्रिश्चन समाजातले बरोबर, पोर्तुगीज असल्यामुळे त्यांचं ते symbol. क्रॉस सारखाच आहे तो, पण ते पोर्तुगीजांचा आहे तो सिम्बॉल. आज काकांनी इथला इतिहास फक्त सांगितलाच नाही, तर त्या इतिहासामधील काही वस्तू या जुन्या वास्तूमध्ये जपलेल्या सुद्धा आपल्याला दाखवल्या. मित्रांनो, हे बघू शकताय, ही खूप आपण आता बघू शकला तर गणपतीच्या कार्यशाळा किंवा एखादं मूर्तिकाम करणारे जे ठिकाण असतं ते मॉडर्न असतं, पण हे जे आहे ते एकदम पारंपरिक आहे. आणि तुम्ही जर बघितलात तर एकदम जुन्या पद्धतीत आहे, जपून ठेवलं आहे काकांनी. आणि जर इथे बघितलात तर हे बघू शकता, खूप साऱ्या जुन्या गोष्टी आहेत आणि इथे काय मूर्त्या पण आहेत. हे बघा, या मूर्त्या आहेत. आता मूर्त्यांची कामं चालू झाली की मग हे चालू होणार ना कार्यशाळा. तरी कधी चालू होते? आणि ही कार्यशाळा आता मेच्या दरम्यान. ओके. हे हा कप्पा म्हणतात त्याला, जहाजांचा, मोठ्या जहाजांचा. ओके, हा मोठ्या जहाजांचा कप्पा आहे. पूर्वी म्हणजे जवळ 100 वर्षापूर्वी जातो. 100 वर्षापूर्वी? बापरे. 100 वर्षापूर्वीचा ते आम्ही जपून ठेवलं आहे. ती जहाजं गेली, मालवाहू जहाज, सैनिकी जहाज होती पूर्वी. बरं, या गावामध्ये? या गावात होती तर, म्हणजे आरमार दलात होते नाही. आम्ही सगळे आरमार दलातले. आम्ही मच्छीमार नाहीत. हे कोकणातले हे लोक आहेत ना, मच्छीमार नाहीत. आम्ही दर्यावरती आरमार दलातले, भंडारी समाज. बरोबर. भंडारी समाज हा मच्छीमार नाही मुळात, तो आरमार दलातला. आरमार दलात आपले हे माझा हरजी भाटकर वगैरे, हरजी भाटकर, मायाजी भाटकर, हे मायनाक भंडारी, हे सगळे भंडारी समाजातले, ते आरमार दलातले, मच्छीमार नाहीत ते, हे लक्षात घ्या. ह्याला काय बोललं त्याचं नाव? हे कप्पा म्हणतात. कांडाचा कप्पा म्हणजे वर टांगायचा तो, टॉपचा भाग असतो. टॉपचा असतो तो. ओके. ते हा खाली आला की शीड वरती जाणार. बरोबर. शीडचं 100-125 फुटाचं मोठं शीड असायचं ते. बरोबर. असं असायचं. अजून मी आता बघतो इकडे हे या पण काहीतरी गोष्टी आहेत. आता हे कप्पे आहेत आणि हे पण ते कप्पेच आहेत. छोटे मोठे कप्पे सगळे बरोबर. जहाजांचे आम्ही काढून ठेवलेले ते. बरोबर, हे सगळे कप्पेच आहेत. हे 100 वर्ष जुने, हे सगळे जहाजाचं हे आहे. हे डाऊल म्हणतात. हे जहाज ओढायचं. बरोबर. जहाज वरती ओढायचं डाऊर म्हणतात त्याला. लाकडी डाऊर, लाकडी यंत्र. डाऊर म्हणजे लाकडी यंत्र. जहाज ओढायचं, जमिनीवर पाण्यात सोडायचं. बरोबर. हे लाकडी यंत्र.
त्या ह्याच्यात वायर गुंडाळून खेचत, म्हणजे 20, 25, 30, 35 माणसं अशी ते दौड खेचायचं असं. बरोबर. मग ते जहाज म्हणजे 100 फूट लांबीचं जहाज असायचं. मग 40 फूट रुंदीचं, म्हणजे ज्याच्यात 300 टन, 350, 400 टन माल घ्यायचा, तेवढी जहाज असायची ती. मोठी लाकडी असायची बंदी, बरोबर. आणि शिडावर असायची. नंतर यंत्र बसवली गेली, आम्ही पण यंत्र बसवलं, म्हणजे मशीन बसवली त्याच्यावर. तर मित्रांनो, इकडे जर आपण बघितलं तर या बऱ्याचशा गोष्टी या वास्तूमध्ये, ही पुरातन वास्तू आहे, जुनी आहे, त्याच्यामध्ये आता बदल झाले थोडेफार. पण इकडे जर बघितलात तर ह्या सगळ्याच्या जहाजाच्या पूर्वीच्या 100 वर्षापूर्वी, आपण जर काकांकडून ऐकलं, हे पूर्वी आपल्याला आता वजन काटे आले, पण हे पण पूर्वीचंच आहे. हे पूर्वी आपले किराणा मालाची दुकानं वगैरे असतात, त्याच्यामध्ये जुन्यातलं असायचं. आणि ह्या जे हे दिसतंय ते पण सगळं जहाजावरचं आहे. पण बाकी या ज्या गोष्टी आपण बघतोय त्या बऱ्याचशा जुन्या गोष्टी आहेत या ठिकाणी. तर स्पेशली हे बघू शकता, हे पूर्ण हा सेटअप जो दिसतोय वरती, जर आता विचार केला तर ते कोणतरी तिथे राहण्यासाठी गेले, पण असं सहज हा आता ते ठेवलं म्हटल्यानंतर तसं राहणार. पण त्याच्या खालचा हा जो पूर्ण भाग दिसतोय हा जहाजाचा आहे, ज्याला 100 वर्ष, या लाकडाला पण 100 वर्ष लागले असेल. 100 वर्ष होत आली. या गावाने फक्त वस्तूच नाही तर गावचं गाव पण आजही जपून ठेवलंय. या मुलांना आंबे पाडताना बघितलं आणि नकळत लहानपणीचे ते दिवस आठवले. असंच आपणही कधी झाडाखाली धावत जायचो. आंबा कोण आधी उचलतो याची स्पर्धा असायची. पण आता ते आंबे वेचणारी मुलं मोठी झाली, जबाबदाऱ्यांमध्ये कुठेतरी हरवली. पण या गावामध्ये ती आंबे वेचणारी मुलं आणि त्यांच्यामध्ये असणारा आनंद सुद्धा पाहायला मिळाला. दुसऱ्या बाजूला बघितलं तर कोणीतरी एकत्र येऊन गप्पा मारतायत, कोणी बसची वाट बघतंय. जीवन खूप पुढे गेलंय, पण इथे वेळ अजूनही थोडा थांबलेलाच वाटतो. आजही इथे बैलगाडी दिसते आणि ते बघून एक गोष्ट जाणवते, बदल झाला म्हणून काय झालं, आपल्या जुन्या गोष्टी सोडायच्या नसतात. हेच या काकींकडे बघून कळतं. कारण पिण्यासाठीचं पाणी ते आजही विहिरीतूनच आणतात. कदाचित म्हणूनच हे गाव अजूनही गाव आहे आणि आठवणींचं घर सुद्धा. तुमच्या गावात अजून पण हे पारंपरिक पद्धतीनेच पाणी, नळाचं पाणी? नळाचं पण आहे, पंप पण आहे, पण हे पण- आपलं विहिरीला पियायला पाणी. आता समुद्र जवळ आहे तरी पण इकडे गोड्या पाण्याचं. गोड पाणी आहे. ही विहीर तरी जुनी आहे. जुनी आहे, जुनी आहे. किती वर्ष जुनी असेल? 70 वर्ष आले. 70 वर्ष. तुमचं गाव कसं ओव्हरऑल आहे, तुम्हाला कसं वाटतं? बरं वाटतं, आमचं गाव छान आहे. तरुण चांगला आहे. हा, इकडचं वातावरण चांगलं. गाव तो गाव, गावाशिवाय मजा नाही रे. मुंबईला काय ते गाडीची कटकट, ते आवाज गाडीचा. इथे कसं शांत वातावरण, बरं वाटतं गावाला. बरोबर. गावाचं जीवन सुखी. तो तुम्ही याच प्रॉपर गावातले? हा, यात म्हणजे मी आली, माझा गाव पावस, माहेर माझं पावस रंगपार. माझा तुम्हाला इकडे हे काळबद, सासर आहे, माझं सासर आहे. बरोबर, काळबदेवी आल्यानंतर तुम्हाला आता या गावातलं आणि त्या गावातलं काय डिफरन्स नाही, वाटतं? दोन्ही गाव पण छान आहेत. तो पण समुद्रकिनारी, हा पण समुद्रकिनारी. दोन्ही गाव म्हणजे मला काही फरक नाही जाणवला. मला माझं गाव खूप आवडतं. तुझ्या गावात अजून काय काय आहे? माझ्या गावाला समुद्र किनारा लाभला आहे. तुला आवडतं काय समुद्रावर जायला? हो, खूप आवडतं. मी माझ्या पप्पांबरोबर समुद्रात मच्छी पकडायला जातो. समुद्रात मच्छी पकडायला जातोस? हो तुमची बोट आहे? हो, कालवी वगैरे काढत जातोस की नाही? जातो, पप्पांबरोबर जातो, रोज जातो तो. आणि मग तुला शाळेत जायला आवडतं? हो, आवडतं. माझ्या मराठी शाळेमध्ये खूप मित्र आहेत. खूप मित्र आहेत, मग मजा येते शाळेत. हो, आणि तुला शाळेत अजून काय काय मजा करतोस? शिक्षक शिकवताना मस्ती करतो. शिक्षक शिकवताना मस्ती करतोस? अभ्यास करतोस की नाही मग? अभ्यास करतो. आपलं बालपण आणि मराठी शाळा किती सुंदर होती ना. आणि त्यासोबतच आपलं गाव जर समुद्रकिनारी असेल तर त्या आठवणी अजूनच खास बनतात. या गावात मला देखील तेच अनुभवायला मिळालं. काका कालवी काढत होते आणि दुसऱ्या बाजूला तीच कालवी सुकायला टाकली होती. ही कालवी ना खायला खूप चविष्ट लागतात, म्हणून आम्ही ही थोडी विकत घेतली.
थोडं पुढं गेल्यावर समुद्रावर फिरताना अजून एका दादाशी ओळख झाली. तो दादा पारंपरिक पद्धतीने मासे पकडत होता. खूप छान वाटलं. त्याच्याशी बोलताना समजलं की गावात खरंच खूप सुख आहे आणि प्रत्येकाला आपल्या गावची ओढ लागतेच. अशी साधी सुंदर जीवनशैली मनाला खूपच जवळची वाटते. आता मग तुम्ही हे रेग्युलर मासे पकडता? होय. काय सायटिंग कशी असते, म्हणजे मासे कसे भेटतात? म्हणजे काय साईजवर म्हणजे कधी बघून टाकतो आम्ही. म्हणजे बोयर असला तर बोयरवर, रेनवी असली तर रेनवी. बरोबर. आणि मला सांगा, आता हे तुमचं गाव एवढं सुंदर आहे की दोन्ही साईडला, एका साईडला समुद्र आहे, दुसऱ्या साईडला गाडी आहे खाडीचा भाग आहे, तर तुम्हाला तुमचं गाव कसं वाटतं बरं? एकदम व्यवस्थित मस्त. इकडे आता काय बदल झालेत काय गावात? गावात तर रस्ते बिस्ते होत आहेत. नाही, पण बदल चांगले आहेत की? बदल होत आहेत चांगले चांगले. ओके. तुम्हाला गाव ओव्हरऑल तुमचं आवडतं? होय, तर आता जे लहानपणापासून. काही मुलं जी शहरात गेली तिथून त्यांच्याबद्दल काय? शहरात गेलेत पण त्यांच्याबद्दल आपल्यासारखी म्हणजे ताजे मासे किंवा बोटीतनं फिरणं किंवा इतर होडी बिडीतनं असं मासेमारी करणं, ते त्यांना आता हे होत नाही आहे. गावचं सुख अनुभवू शकत हो, नाही. नाही शकत ते. म्हणजे तुमच्या गावातले बाहेर गेलेले लोक परत आपल्या गावाकडे आता वळले यायला लागलेत परत परत. गावाकडची ओढ चालणं वाढत चालली आता त्यांची. नाही, तसं तुमचं गाव ओव्हरऑल आता आम्ही पण बघतोय तर आतून पण खूप सुंदर आहे. जेवढं बाहेरनं होय. थंड वारा, लाटांचा आवाज आणि गावचं शांत वातावरण मनाला खूप सुख देत होतं. तिथे कोणतीच घाई नाही, ताण नाही, फक्त शांतता आणि आनंद. त्याच्याशी बोलताना मला समजलं की गाव खरंच खूप सुखी आहे आणि प्रत्येकाला आपल्या गावची ओढ लागते. खोल समुद्रात जाणाऱ्या होड्या मी आधी फक्त समुद्राच्या किनाऱ्यावरूनच पाहिल्या होत्या. जवळून कधी अनुभव घेता आलाच नव्हता. पण आज काळबादेवीच्या समुद्र किनाऱ्यावर थांबलेल्या त्या होड्यांसोबत माझी भेट झालीच. होडीवरील जीवन कसं असतं हे जाणून घेण्याची माझ्या मनात खूप इच्छा होती. तिथल्या काकांना विचारून मी होडीत चढलोच. माझ्यासाठी तो क्षण खूप उत्सुकतेचा होता. काय असेल, कसं असेल याची प्रचंड उत्सुकता होती. मनात प्रचंड धावपळ चालू होती. पण त्यांचं जीवन मात्र एकदम शांतपणे चाललं होतं. होड्या किनाऱ्यावर होत्या. कुठे छोट्या मोठ्या दुरुस्तीची कामं सुरू होती, तर दुसऱ्या बाजूला जेवणाची तयारी चालू झाली होती. त्यांच्या जेवणात आजही नेहमीप्रमाणे ताजा मासाच होता. कोकणासारखी तर मजा नाही ना. ते तर आहेच. कोकणात कोणत्या गोष्टी नाही खाण्यासारख्या. वातावरण आहे तसं. खोल समुद्रात प्रचंड लाटांचा सामना करत आपल्या मच्छीमार बांधवांना सुरक्षितपणे किनाऱ्यावर आणणाऱ्या या होड्या आणि त्या होडीवरचं साधं पण खऱ्या अर्थाने जिवंत असलेलं जीवन, याचा आज मला जवळून अनुभव घेता आला. ही आजची माझ्या या दिवसातील होती छोटीशी भेट, पण मनाला खूप काही शिकून गेली. कधी कधी आपल्या मनातल्या गोष्टी आपण फक्त दुरून पाहत राहतो, पण एक पाऊल पुढे टाकलं की त्या गोष्टी आपल्याशी बोलायला लागतात. बोट इकडे जेटीवर थांबलेल्या आहेत ना, तर त्या का थांबतात? थोडा मेंटेनन्स चालतो. काम निघालं तर कामासाठी. बाहेर फिशिंग कमी असली तरी थांबतात. मग बाकी कसं असतं तिकडे जेव्हा तुम्ही फिशिंगसाठी बोट आतमध्ये जाता खोल समुद्रात, तेव्हा तुम्हाला काय वाटतं, फिलिंग काय असतात तुमचं? आमचं फिलिंग काय नाही. मावरा असलं तर काय डोल चालवायची, काय तर पावडी टाकून आतमध्ये राहायचं. ओके. मग ते तरी आता तुम्ही संध्याकाळी जाता, वापस कधी येता? 3 दिवस 3 दिवसाने. 3 दिवस मग जेवण वगैरे तिकडे? पोटी. ओके. थोडी भीती वगैरे असेल ना बोट? आता काय आम्हाला सवय झालेली ना ती. बरोबर. काय प्रॉब्लेम. कोकणात कोणत्या गोष्टी मिळत नाहीत, सगळंच तर आहे ना. म्हणूनच तर आपलं मन शांत होतं ते फक्त गावात आहे. इथल्या मातीचा वास वेगळाच असतो. जणू प्रत्येक श्वासात आठवणी दडलेल्या असतात. गावात वेळच वेळ आहे जपायला, जगायला आणि खूप साऱ्या आठवणी बनवायला. हेच बघा ना, किनाऱ्यावर उभी असणारी ही होडी नव्या होडीसारखी जिद्दीने पण शांतपणे उभी आहे. तिला कुठे घाई नाही, कुठे पोचायचं याची काळजी नाही, कारण तिला माहिती आहे समुद्र तिथेच आहे आणि आपलं घरही. कधी कधी ना लोक विचारतात, तुमच्या गावातले सगळेच रस्ते समुद्राकडे जातात का रे? तर हो, आमच्या गावातला प्रत्येक रस्ता हा समुद्राकडे जातो. पण खरं सांगू का, हे रस्ते फक्त समुद्राकडे जात नाहीत. ते रस्ते जातात आपल्या लहानपणाकडे, आपल्या माणसांकडे आणि त्या साध्या पण खऱ्या आयुष्याकडे. इथे येऊन कळतं शांतता म्हणजे काय
आणि स्वतःसोबत राहणं म्हणजे काय. शहरात आपण फक्त जगतो. म्हणूनच कितीही दूर गेलो, कितीही मोठे झालो, तरी मन मात्र परत परत इथंच येतं. कारण आपलं खरं घर, आपली खरी ओळख आणि आपलं खरं आपण हे सगळं या कोकणातच आहे. हा प्रवास फक्त माझा नव्हता, तर आपल्या सगळ्यांचा होता. गावातल्या या साध्या लोकांकडून आपण खूप काही शिकलो. जगणं, हसणं आणि एकमेकांसाठी उभं राहणं. जर हा अनुभव तुम्हालाही आवडला असेल तर फक्त लाईक आणि शेअर करू नका, तर ही कथा पुढे नक्की पोचवा आणि सबस्क्राईब करून आपल्या या प्रवासाचा भाग बना. कारण अजून खूप गावं, खूप गोष्टी आणि खूप आठवणी आपली वाट पाहत आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन गावात, नवीन लोकांसोबत. तोपर्यंत गाव जगा आणि गाव जगा.